नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपले स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवर आपण उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची, बाळाची, बाळंतिणीची, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, लहान मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, त्यासोबतच लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज सुजान संगोपन या चॅनलवर आपण पाहिलेले आहेत। असेच नवनवीन माहितीचे चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। नवनवीन पॅरेंट्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला असे त्रास जाणवत असतील तर बाळाला त्यामुळे प्रचंड त्रास होतो। बाळ काही खात नाही, डोकेदुखी, अंगदुखी, ताप येणं, श्वास घ्यायला त्रास होणं, छातीमध्ये घरघर आवाज येणं, आवाज बदलणं असे खूप प्रमाणात त्रास होतात। अशा वेळी बाळाला आपण काही आयुर्वेदिक औषधे किंवा आपल्या घरातील पदार्थ एकत्र करून काढे, चाटण देऊ शकतो। त्यामुळे बाळाला या त्रासांपासून नक्कीच आराम पडतो। परंतु बाळाला जरी यामुळे आराम पडत असेल तरीही डॉक्टरांकडे एकदा जाऊन प्रत्यक्ष तपासणी करून घेणं गरजेचं असतं। म्हणजे या त्रासांसोबत इतर कुठलाही आजार जोडला नाही ना याची खात्री आपल्याला होऊन जाते। बाळाला डॉक्टरांकडून तपासणी करून घेतल्यानंतर डॉक्टरांच्या औषधांसोबतच आपण हे घरगुती उपाय देखील लहान मुलांना करू शकतो। त्यामुळे बाळाला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही। परंतु त्यासाठी कोणत्या वयाच्या बाळासाठी कोणता उपाय योग्य आहे हे माहिती करून घेणं गरजेचं असतं। बाळ जर खूप लहान असेल तर त्यासाठी त्याच पद्धतीचे उपाय करून घेणं गरजेचं असतं। लहान मुलांना सर्दी कफावरती प्रभावी असे योग्य पद्धतीने, सुरक्षित पद्धतीने उपाय कसे करावे, त्याचं प्रमाण किती असावं याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। बाळाला कोणताही काढा, चाटण देताना एकवेळी एक प्रकारचा काढा किंवा चाटण आणि तेही योग्य प्रमाणातच द्या, अन्यथा शरीरातील उष्णता वाढू शकते। त्याचप्रमाणे बाळाला शेक, वाफ किंवा लेप लावतानाही एका वेळी एकाच प्रकारचा उपाय करा। हे उपाय करत असताना बाळाचं वय आणि त्याचं प्रमाण योग्य ठेवा। 1.5 महिन्यानंतरच्या बाळाला आपण जेव्हा बालगुट्टी चालू करतो त्यावेळी बालगुट्टीमध्ये असणारी बरीचशी औषधं लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि बाळाला काही त्रास जाणवत असेल तर तो लवकर कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात। लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला असेल अशा वेळी देखील बालगुट्टीमधील काही औषधं गुटीमधूनच 2 ते 3 वेळेस जास्त उगाळून बाळाला देऊ शकतो। बाळाला सर्दी कफाचा त्रास आहे हे सुरुवातीला दिसून आल्यानंतर जर आपण ही औषधं किंवा घरगुती उपाय लगेच चालू केले तर कमी प्रमाणात असणारा त्रास लगेच कमी होऊन जातो। परंतु जर बाळाला जास्त त्रास होत असेल अशा वेळी डॉक्टरांकडून तपासणी करून औषधं घेणं आणि त्यासोबतीने हे उपाय करणं योग्य आहे। बाळाला जर कफ, खोकला जास्त काळापर्यंत राहिला तर त्यामुळे काही आजारही उद्भवू शकतात। त्यामुळे डॉक्टरांची औषधं आणि बालगुटीमधील काही औषधं किंवा घरी बनवलेले काढे, चाटण, शेक या दोन्हींचा समन्वय साधून लहान मुलांचा त्रास खूप लवकर कमी करता येतो आणि जास्त औषधं घ्यावी लागत नाही। डॉक्टरांच्या औषधांसोबतच हे उपायही आपण करू शकता। लहान मुलांच्या छातीतील कफ कमी करण्यासाठी पाण्याची वाफ, ओव्याची वाफ, ओव्याचा शेक, घरी बनवलेले वेपरचा मसाज, बालगुटीमधील औषधांचे चाटण, 8 महिन्यांपेक्षा मोठ्या बाळाला आपण वेगवेगळे काढेही तयार करून देऊ शकतो। बाळ खूप लवकर आराम पडतो आणि सर्दी, कफ, खोकला लवकर कमी व्हायला मदत होते। अगदी नवजात बाळाला जर असा काही त्रास जाणवू लागला, बाळाला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला, बाळ खूप जास्त ताप आला, अस्वस्थता वाटू लागली, बाळाच्या शरीरावरती कुठले पुरळ, रॅश आले, बाळाला जर सर्दी कफासोबत उलटी, जुलाब असे त्रास असतील तर अशा वेळी त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या। कुठल्याही घरगुती उपायांवरती अशा परिस्थितीमध्ये थांबणं योग्य नाही। 1.5 महिन्यानंतर बाळाला बालगुटीमध्ये वेखंड, पिंपळी, काकडशिंगी, हळकुंड, ज्येष्ठमध, सुंठ, जायफळ उगाळून दिलं जातं। ह्या सगळ्या आयुर्वेदिक औषधी बाळाचं सर्दी, कफ, खोकला कमी करण्यासाठी खूप मदत करतात। बाळासाठी कोणताही उपाय करताना त्यामुळे काही त्रास, ॲलर्जी नाही ना याकडे लक्ष द्या। बाळाला जे उपाय करणार आहात ते बाळाला सहन होतील आणि त्यामुळे आराम पडेल असेच करा। बाळाला त्रास जाणवला तर कोणतेही अघोरी आणि उपाय करू नका। आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मार्गदर्शक ठरला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा। परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह। थँक्यू।